सो हे गाइज वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेजक. सो फ्रेंड्स, MHTCET 2021च्या स्टुडंटसाठी इम्पॉर्टंट अशा अपडेट्स आलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन त्याबद्दल देणार आहे. तर बघा, सर्वात अगोदर की तुम्ही MHTCET 2021साठी इथं प्रिपरेशन करत आहात आणि प्रिपरेशन करताना तुमचा स्टडी जो आहे तुम्हाला कंटिन्यू करणे खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणून तुमचा स्टडी तुम्ही कंटिन्यू करत राहा. आणि फ्रेंड्स, तुमच्याकडे जे डेज आहेत स्टडी करण्यासाठी ते खूप कमी आहेत, म्हणून तुमचा स्टडी तुम्ही कंटिन्यू करत राहा आणि जे रिअल अपडेट येतील मी तुम्हाला नक्की देणार. ठीक आहे. तर बघा की आजचे अपडेट जे आहे ते आहे तुमच्या ॲडमिट कार्डशी रिलेटेड आणि तुमच्या एक्झाम डेटशी रिलेटेड. सर्वात कन्फ्युजन विद्यार्थ्यांना असेल की एक्झाम डेट, आमची एक्झाम कधी होणार आहे, नक्की कधी होणार आहे. तर बघा की याबद्दल जी अपडेट आलेली आहे ती आपण बघणारच आहोत. तर बघा की सर्वात अगोदर जी MHTCET 2021 आहे, आज आहे 2 सप्टेंबर आणि 4 सप्टेंबरपासून कंडक्ट करणे इम्पॉसिबल आहे, पॉसिबल नाही आहे. ठीक आहे. तर हे सर्वात अगोदर क्लिअर झालेलं असेल तुमचं की 4 सप्टेंबरपासून तुमची एक्झाम आता होणार नाही आहे. आणि यामध्ये बघा ही अपडेट आहे की जी CET कंडक्ट करण्यात येत होती इंजिनिअरिंग, फार्मसी, ॲग्रिकल्चरसाठी, तर ती शेड्यूल करण्यात आलेली होती 4 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर आणि 14 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर. पण आता ते कंडक्ट करणे पॉसिबल नाही आहे. आणि बघा की MHTCET फॉर LLB कोर्सेस विल बी बिगिन ऑन सप्टेंबर 16. म्हणजेच काय, 16 सप्टेंबरपासून LLBची CET एक्झाम आहे ती इथं आता होणार आहे. तर पॉसिबिलिटी अशी पकडण्यात येत आहे, काही विद्यार्थी म्हणत आहेत की आमची जी एक्झाम आहे ती आता 16 सप्टेंबरपासून इथं कंडक्ट करण्यात येईल का. तर हे कन्फ्युजनसुद्धा आहे विद्यार्थ्यांना. तर बघा की हे सर्व काही डिपेंड आहे उदय सामंत सरावरती, CET सेलवरती. तर बघा की तुमची एक्झाम जी आहे 4 सप्टेंबरपासून होणार होती आणि आता जे मध्येच एक सांगण्यात आलेलं होतं की 1 वीक किंवा 10 दिवसांसाठी तुमची CET तो पोस्टपोन होणार आहे, कारण की मध्येच एक्झाम इथं क्लॅश होणार आहेत. ठीक आहे. तर बघा की 1 वीक आणि 10 दिवस जर पोस्टपोन केली तर पॉसिबल आहे की 16 सप्टेंबरपासून तुमची CET एक्झाम इथं कंडक्ट करण्यात येऊ शकते. आणि जर ॲडमिट कार्डबद्दल आपण बघितलं तर फ्रेंड्स, तुमचे ॲडमिट कार्ड जेव्हा एक्झाम डेट इथं अनाऊन्स होणार तर त्याचे 4 ते 5 दिवसांअगोदरसुद्धा ॲडमिट कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकाल. अशा प्रकारची ती सिस्टीम इथं अवेलेबल तुम्हाला करून देतील. म्हणून ॲडमिट कार्डचं तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. एक्झाम डेट जेव्हा येतील तुमच्या ॲडमिट कार्डबद्दलसुद्धा तुम्हाला अपडेट नक्की मिळणार. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा की अजून कोणतेही ऑफिशियल डेट्स इथं अनाऊन्स केलेल्या नाही आहेत. तर तुम्हाला हे करायचं आहे की तुम्हाला 15 दिवस इथं आज कन्सिडर करायचे आहेत तुमच्या स्टडीसाठी. म्हणजेच तुम्हाला 16 सप्टेंबर ही डेट कन्सिडर करायची आहे तुमच्या एक्झामची. ऑफिशियली नाही आहे पण तुमच्या स्टडीसाठी. ठीक आहे. 15 दिवस तुमचे कन्सिडर करा तुमच्या स्टडीसाठी आणि तुमचा स्टडी इथं कंटिन्यू करत राहा. ऑफिशियल डेट्स जेव्हा अनाऊन्स होतील मी तुम्हाला नक्की सांगणार. चॅनलवरती नवीन सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस.